बावधन गावचे सुपुत्र, सातारा जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती, वाई तालुका सहकारी सूत गिरणीचे विद्यमान चेअरमन तसेच किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक कृषीभूषण शशिकांत दादा पिसाळ यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला आहे। यांचे चिरंजीव सातारा जिल्ह्याचे माजी कृषी सभापती शशिकांत दादा पिसाळ तसेच किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक हे पद आणि सामाजिक कार्याचा वसा घेऊन कायम समाजासाठी झटणारे आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक सातारा जिल्हा परिषदचे माजी कृषी सभापती, वाई तालुका सहकारी सूत गिरणीचे चेअरमन, कारखान्याचे संचालक कृषीभूषण शशिदादा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी मंचकार उपस्थित असणारे कारखान्याचे संचालक साहेब नितीन मांढरे, समाधान कदम, भैया, उपस्थित सर्वच मान्यवर, कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपले प्रास्ताविक ज्यांनी केलं ते आपले शिंपे साहेब आणि दादांच्यावर प्रेम करणारे बावधन परिसरातून आलेले सर्वच तरुण कार्यकर्ते। आपल्याला फारसा काय अनुभव नसेल परंतु एक आपलं सडेतोड व्यक्तिमत्व, आगळं व्यक्तिमत्व आहे। करायचं तर विटून करायचं, नाहीतर सोडून द्यायचं, सगळ्या पद्धतीनं काम करण्याची दादांची पहिल्यापासून